हाय ऑल, वेलकम बॅक टू माय चॅनल जस्ट लाईक दॅट. रक्षाबंधनच्या निमित्ताने मी काही राख्या बनवल्या आहेत. तर ह्या राख्या बनवण्यासाठी मी काय मटेरियल यूज केलं आहे, काय स्टेप्स फॉलो केल्यात, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हीही घरी राख्या बनवून राख्यांचा स्टॉल लावून त्या विकू शकता किंवा ज्यांचा स्टॉल आहे त्यांना त्या विकू शकता. या राख्या बनवायला अगदी सोप्या आणि कमी वेळात होणाऱ्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सर्वप्रथम आपण पाहूया की मी काय काय मटेरियल यूज केले ते. तर बाजारामध्ये असे वेगवेगळ्या आकाराचे मणी भेटतात. याला म्हणतात छोटे गोल्डन मणी. त्यानंतर मी इथे हत्तीच्या आकाराचे ही मणी आणले आहेत. तेही अगदी सुंदर दिसतात. त्यानंतर हे आहेत डिस्को मनी. डिस्को मनी यासाठी कारण या मण्यांवर थोडी डिझाईन असते. त्यानंतर हे आहेत वाटीसारखे मणी. तर हे सुद्धा खूप सुंदर दिसतात राखीमध्ये. त्यानंतर हे आहेत पाईपसारखे मणी. ला पाईपसारखा आकार आहे त्यामुळे पाईपसारखे मणी. त्यानंतर हे आहे फ्लॉवरच्या शेपमधले मणी. या मण्यांसोबतच मी रेडीमेड पेंडंटसुद्धा घेतले आहे. तर बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पेंडंट अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. राखीच्या दोऱ्यासाठी तुम्ही लोकर किंवा एम्ब्रॉयडरी दोऱ्याचा वापर करू शकता. याचसोबत आपल्याला लागणार आहे ज्वेलरीचा धागा, त्यानंतर ज्वेलरीच्या सुया. मी इथे मोत्यांची माळसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला हे सर्व सामान घ्यायची गरज नाही. तुम्ही थोड्या सामानापासूनही सुरुवात करू शकता. आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. तर राखी बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एम्ब्रॉयडरीचा दोरा वापरत आहे आणि हा दोरा तुम्हाला 13 इंच मोजून घ्यायचा आहे. कोणतीही राखी बनवताना 13 इंच हेच मेजरमेंट ठेवायचं आहे. 13 इंच एक साईडने आणि जर तुम्हाला डबल दोरा घ्यायचा असेल तर टोटल 26 इंच दोरा एका राखीसाठी लागणार आहे. त्यानंतर आपण ज्वेलरीच्या धाग्यामध्ये सुई ओवून घेऊया आणि हा जो ज्वेलरीचा धागा आहे तो आपल्या राखीच्या धाग्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अटॅच करून घेऊया. यामुळे आपल्याला राखीमध्ये मणी ओवणे सोपे जाईल. आपला हा राखीचा दोरा तयार झाला आहे आणि आता आपण मणी ओवायला घेऊया. इथे आपण मणी एकेरी धाग्यात किंवा दुहेरी धाग्यामध्ये ओवू शकतो. तर सर्वप्रथम मी इथे दोन्ही धाग्यांमध्ये मणी ओवून घेत आहे. तर मी इथे एक वाटीचा मणी, एक डिस्को मणी आणि परत एक वाटीचा मणी असं ओवलं आहे. त्यानंतर आपण आता सिंगल धाग्यामध्ये एक छोटा गोल्डन मणी ओवून घेऊ आणि पेंडंट कसं ओवायचं ते मी इथे सांगते. तर पेंडंट ओवण्यासाठी आपल्याला अल्टरनेट होलमधनं सुई ओवायची आहे. त्यामुळे पेंडंट व्यवस्थित बसते राखीमध्ये. इथे पेंडंट ओवून झाल्यावर परत एक एकेरी धाग्यात गोल्डन मणी आपण ओवून घेणार आहोत. आता दुसऱ्या धाग्यामध्ये परत एक गोल्डन मणी ओवूया आणि पहिल्या धाग्यामध्ये जे पेंडंट ओवलं आहे त्या सेम पेंडंटमधनं आपण खालचा धागाही ओवून घेऊया. इथे सुद्धा पेंडंट ओवताना अल्टरनेट होलमधनं धागा ओवायचा आहे. आणि सेम डिझाईन दुसऱ्या साईडने सुद्धा करून घ्यायची आहे. म्हणजे एक गोल्डन मणी, त्यानंतर एक वाटीचा मणी, एक डिस्को मणी आणि परत एक वाटीचा मणी. आपले सर्व मणी ओवून झाल्यानंतर ते मणी ॲडजस्ट करून घ्यायचेत आणि दोन्ही साईडने गाठ मारून घ्यायची आहे. यामुळे मणी हलणार नाही. तर अशा प्रकारे आपली ही पहिली सुंदर राखी तयार झाली आहे. आता आपण दुसरी अगदी सोपी राखी तयार करायला घेऊया.
तर या राखीसाठी मी लोकरीचा वापर केला आहे. इथे आपल्याला 26 इंच लोकर लागेल. त्याला ज्वेलरी धागा अटॅच करून घ्यायचा आहे आणि जे मणी आहेत ते ओवून घ्यायचे आहेत. इथे मी एक वाटीचा मणी, एक डिस्को मणी, एक वाटीचा मणी, एक फुलाचा मणी आणि परत दुसऱ्या साईडने एक वाटीचा, एक डिस्को आणि एक वाटीचा मणी असे मणी ओवून घेतले आहे आणि ही आपली सुंदर राखी बनवली आहे. आता आपण आजची तिसरी अतिशय सोपी राखी तयार करायला घेऊया. तर यासाठी मी लोकरच वापरली आहे आणि त्याला ज्वेलरीचा धागा अटॅच करून घेतला आहे आणि यामध्ये मी हत्तीच्या मण्यांचा वापर केला आहे. तर इथे आधी एक हत्तीच्या आकाराचा, त्यानंतर एक फुलाच्या आकाराचा आणि परत एक हत्तीच्या आकाराचा मणी ओवून घेतला आहे. हे मणी मी ॲडजस्ट करून घेतलेत आणि नंतर त्यांना दोन्ही साईडनी गाठ मारून घेतली आहे आणि आपली अतिशय सुंदर, सोपी, कमी वेळात होणारी राखी तयार झाली आहे. आपण आपली आता आजची चौथी राखी तयार करायला घेऊया. तर यासाठी मी लोकरच वापरली आहे. इथे मी सिंगल लोकर वापरत आहे. या लोकरीला ज्वेलरीचा थ्रेड अटॅच करून त्यामध्ये आपण मणी ओवणार आहोत. तर सर्वप्रथम आधी पाईपच्या आकाराचा मणी, त्यानंतर एक मोती, त्यानंतर एक सिलेंड्रिकल आकाराचा मणी, त्यानंतर परत एक मोती आणि लास्टला पाईपच्या आकाराचा मणी असं आपण ओवून घेऊया. ओवलेले मणी ॲडजस्ट करून त्याला दोन्ही साईडने गाठ मारून घेऊया आणि आपली चौथी राखी तयार झाली आहे. जी शेवटची राखी तयार करण्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलवर मी वेगवेगळे आर्ट अँड क्राफ्ट तसेच DIYचे व्हिडिओज अपलोड करत असते आणि ते तुम्हाला नक्की आवडतील. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या राखीचेच मी आणखीन 2-3 पार्टसुद्धा टाकणार आहे. तर ते व्हिडिओ मी कधी टाकले हे तुम्हाला कळण्यासाठी तुम्ही त्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला कळेल की मी व्हिडिओज कधी अपलोड केलेत ते. आता आपण आजची शेवटची पण अतिशय क्यूट अशी राखी तयार करायला घेऊया. तर इथे मी परत एकेरी लोकर वापरली आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला एक डिस्को मणी, त्यानंतर एक फ्लॉवरच्या आकाराचा मणी आणि परत एक डिस्को मणी ओवून घेतला आहे आणि हे मणी ॲडजस्ट केल्यावर दोन्ही साईडने गाठण मारून ही अतिशय क्यूट, सुंदर, सोपी आणि कमी वेळात होणारी राखी आपली तयार झाली आहे. आज बनवलेल्या राख्यांपैकी कोणती राखी तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.